आज मी महाशिवरात्रीच्या निमित्त उपवासासाठी छान अशी मोकळी सुटसुटीत अशी साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे। खमंग टेस्टी आणि अशी मस्त अशी चवदार अशी खिचडी बनवलेली आहे साबुदाणा। तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य आणि याला बनवायची कृती। अशी मोकळी सुटसुटीत अशी साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी कशा प्रकारे याला बनवायचं नक्की व्हिडिओ पूर्ण बघा। तर हा साबुदाणा मी घेतलेला होता, सकाळी मी भिजत ठेवला होता। 1-2 तास छान असे याला मी पाण्यामध्ये भिजत ठेवलं। इतका चांगला असा साबुदाणा हा फुलून निघाला आहे, नरम सॉफ्ट झालेला आहे। आणि जितका नरम सॉफ्ट हा साबुदाणा फुलला जाईल ना, म्हणजे भिजला जाईल ना, तितकाच तुमचा साबुदाणा मोकळा सुटसुटीत आणि झटकीपट होऊन जाईल, काही वेळ लागत नाही। तिकडे बघू शकता छान असा हा साबुदाणा भिजून घेतलेला आहे। त्यानंतर आपण इकडे घ्यायचे बघा, तुम्हाला दाखवते, शेंगदाणे घेतलेले आहेत मी। 1 बटाटा घेतले मोठ्या साईजचं, बटाटा नक्की टाका। आता हे काय करायचं, आपल्याला शेंगदाणे जे आहेत ना याचे 2 भाग करायचे आहेत। 2 भाग करून आपल्याला याला सुरुवातीला जरा फ्राय करून घ्यायचं। इकडे बघू शकता हे इतके मी शेंगदाणे घेतले, थोडेसेच आपल्याला लाल तेलामध्ये असं भाजून घ्यायचे आणि दुसऱ्या शेंगदाण्याचा थोडासा कूट करायचा। आणि ह्या हिरव्या मिरच्या इथे मी वापरते, कमी तिखटवाल्या आहेत, कारण साबुदाण्याची खिचडी ही चांगली झणझणीत मस्त वाटते खायला। तर इकडे बघू शकता मी पॅन तापत ठेवलेला आहे, मंद आच ठेवायची। आणि सुरुवातीचे आपल्याला म्हणजे 2 बॅच तयार करायचे शेंगदाण्याचे। तर पहिल्या याच्यामध्ये आपण ही शेंगदाणे आणि मिरची भाजून घ्यायची मंद आचेवर, म्हणजे जोपर्यंत याच्यावर छान असा रंग येत नाही ना तोपर्यंत भाजून घ्यायचं। अगदी याला करपून द्यायचं नाही, थोडंसंच नॉर्मल भाजायचं आहे। आता साबुदाण्याची खिचडी म्हणले की तोंडाला पाणी सुटतं। आणि व्रताच्या दिवशी जर असं तुम्ही साबुदाण्याची खिचडी बटाटा टाकून केला ना तर खूपच छान लागते आणि भूकसुद्धा लागत नाही मग एकदा खाल्लं की। तर आज महाशिवरात्रीचा उपास आहे, सगळीकडे महाशिवरात्रीचा उत्सव चालू आहे। सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या यूट्यूब फॅमिलीला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभकामना आहे, म्हणजे शुभेच्छा। तर इकडे बघू शकता शेंगदाणे आणि मिरची मी ही भाजून घेतली आणि बटाट्याचे पण छान पातळ कापून घेतले छोटे छोटे असे, म्हणजे कसं लगेच म्हणजे फ्राय होऊन जातात आणि वेळ लागत नाही मग शिजायला। आता इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, अगदी थोडं, अर्धा चमच्याच्या अंदाजाने। आणि थोडेसे शेंगदाणे, आता मी सुरुवातीला सांगितलं, थोडेसे शेंगदाणेसुद्धा आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे, कारण साबुदाणा खिचडीमध्ये ना असे अख्खे शेंगदाणेसुद्धा खूप छान लागतात खाता वेळेस। त्यामुळे शेंगदाण्याचा कूटसुद्धा केला आणि शेंगदाणे असे थोडेसे वरून पण आपण सर्व करू शकतो। ते बघू शकता, याला थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, जास्त यालासुद्धा करपवायचं नाही आहे। हे बघा आता झालेलं आहे, थोडंसं याचा रंग चेंज झालेला आहे। आणि आता आपण हे काढून घेऊया एका वाटीमध्ये। हे आता सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आहे, परतून घेतले तेलामध्ये। आता मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे। याचं एक्स्ट्रा ऑइल नाही काढलं तरी काय हरकत नाही, कारण आपल्याला हे नंतर साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं आहे। तर इकडे शेंगदाणे मी हे परतून घेतले थोडेसे। आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं। तूप टाकल्यामुळं काय होतं, खिचडीचा एक छान स्वाद येतो, फ्लेवर येतो मस्तपैकी खाता वेळेस। असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही, पण तुपाचा स्वाद खूप छान लागतो खिचडीमध्ये। तर इथे मी 1-1.5 चमच्याच्या अंदाजाने तूप टाकलं आहे आणि तिथेच थोडंसं मी इथे तेल वापरते। आता हे तूप माझं संपून गेलं आहे, त्याच्यातच मी तेल टाकले, म्हणजे तेला तुपाचा फ्लेवर चांगला लागेल याला। आता इकडे छोटं भांडं घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे जे भाजून घेतले शेंगदाणे आणि मिरच्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याचा एक छान असा कूट बनवायचा आहे। आणि त्यानंतर आपण थोडेसे जिरे टाकायचे, जास्त नाही, कारण आपल्याला थोडेसे जिरे पुन्हा एकदा वापरायचे आहेत खिचडीमध्ये। त्यामुळे इथे मी मिरची, शेंगदाणे आणि जिरे हे बारीक कूट करून घेते जाडसर, जास्त काही बारीक करायचं नाही। इकडे बघू शकता हे असा तयार करायचा साबुदाण्याच्या खिचडीला स्पेशल ना, असाच कूट तयार करायचा शेंगदाणे, मिरची आणि जिरेचा। हे बघू शकता छान असा जाडसर कूट करायचा, अजिबात पाण्याचा थेंबसुद्धा टाकायचा नाही। आणि हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला आता नंतर वापरायचे, म्हणजे कूटसुद्धा साबुदाण्याचा तयार झाला आहे आणि प्लस आपण शेंगदाणेसुद्धा वापरणार आहोत। तर चला बनवूया आपण मस्तपैकी अशी साबुदाण्याची खिचडी। तर सुरुवातीला मी तेल तूप जे तापायला ठेवले त्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकायचे। आता मसाल्यामध्ये आपण जिरे टाकलेत, म्हणजे शेंगदाण्याच्या कूटमध्ये। आता हे थोडेसे जिरे तडतडून झाले की मग आपण हे कापलेले बटाट्याचे पातळ काप आहेत ना ते टाकून घेऊया। आणि शक्यतो साबुदाण्याच्या खिचडीमध्ये ना बटाट्याचा वापर जर करायचा असेल तर त्याचे छोटे छोटे आणि पातळच तुकडे करा, कारण की कसं मग फ्राय पण लवकर होतात आणि नरम सॉफ्ट पण लगेच होऊन जातात। आणि मोठे जाडजाड जर ठेवले तर काही एवढं खास वाटत नाही, दुसरी गोष्ट खाता वेळेस अर्धकच्चं राहून जातात।
त्यामुळं कारण साबुदाणा जो भिजलेला असतो तो तयार होतो लगेच, त्यामुळं बटाट्याचा कच्चापणा मग राहून जातो. त्यामुळं पातळच काप करा छोटे छोटे बटाट्याचे आणि असं वाफेवर जरा 1-अर्धा मिनटं ठेवून द्यायचं. हे बघा लगेचच आपले हे बटाटे पातळ काप केल्यामुळं अगदी नरम सॉफ्ट झालेले आहेत. ह्याच्यामधला अर्धा कच्चापणा निघून गेलेला आहे, नरम सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण जे कूट तयार केलेला आहे शेंगदाणे, मिरची आणि जिऱ्याचा, तो ह्याच्यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचा आहे. छान अशी उपासाच्या दिवशी, महाशिवरात्रीची या उपासाच्या दिवशी आज छान अशी झणझणीत मी ही साबुदाण्याची खिचडी बनवते. खाल्ली की उपास म्हणजे उपासाला परत मला नंतर भूक लागणार नाही, इतकी छान लागते. आणि तुम्ही पण अशी नक्की करा. आणि चटपटीत अशी छान तिखट अशी ही साबुदाण्याची खिचडी नक्की ट्राय करा आज. तर महाशिवरात्रीचा व्रत हा हर वर्षी आपण खूप आनंदात जल्लोषात साजरा करतो. तर भोलेनाथाच्या चरणी एवढीच प्रार्थना करा की सगळ्यांना सुख समृद्धी दीर्घायू मिळो, सगळ्यांना सुख समाधान भेटो. आणि इकडे बघू शकता इथे मी थोडंसं तूप अजून ॲड केलं आहे, म्हणजे तेल तूप ॲड केलं आहे, थोडंसंच केलं आहे, जास्त नाही केलं, कारण मसाला हा थोडासा चांगला परतला जाईल, मग नाही तर काय होईल चिटकला जातो खाली. आता हे आपण मिक्स करून घेऊया. वाफेर थोडीशी याला मी भाजून घेतलं आहे आणि चांगला आपला मसाला जो आहे तो बटाट्यासोबत परतून झालेला आहे. आता आपण इकडे बघू शकता किती छान सुटसुटीत असा हा मोकळा वाटतो. अजिबात हा चिपचिपा वाटत नाही, म्हणजे तेलकट तर वाटतच नाही, पण असं चिटकला पण नाही गेला. थोडंसं चवीनुसार मीठ टाकले. खिचडीमध्ये तुम्ही जर मीठ टाकत असाल तर टाका, म्हणजे व्रतामध्ये काही काही लोक मीठ खात नाहीत. मी टाकते थोडंसं, जास्त नाही. आता आपण काय करायचं, मीठ टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण हे साबुदाणा जो भिजून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आणि सर्व साबुदाणा आपण ह्या मसाल्याचा कूट जो आपण केला आहे त्याच्यामध्ये हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. इकडे बघू शकता पूर्ण कोट झाला पाहिजे आपला साबुदाणा ह्या पूर्ण आपल्या मसाला बटाट्यामध्ये, म्हणजे जो कूट केला आहे, जे बटाटे आपण फ्राय केले जिऱ्यासोबत, ते सर्व असं पॅक झालं पाहिजे साबुदाण्यासोबत. नाही तर काय होतं थोडंसं मग कमी जास्त होऊन जातो. म्हणून मिक्स व्यवस्थित करा मंद आचेवर. साबुदाणा पूर्ण प्रोसेस तुम्ही मंद आचेवरच करा, अजिबात फास्ट गॅस करायचा नाही, कारण साबुदाणा असा असतो की लगेचच तयार होतो. म्हणून फास्ट गॅस केला की झटकीपट हा चिटकला जाईल. आता हे उरलेला जो आपण हे जे शेंगदाणे फ्राय करून घेतले होते छान असे कडक मस्त असे रेड ब्राऊन असे रंग येऊपर्यंत जे फ्राय केलेले आहेत ते याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे खाता वेळेस शेंगदाण्याचं सुद्धा एक बाईट्स लागते, ती भारी वाटते खाताना. आता हे सगळे शेंगदाणे मी याच्यामध्ये मिक्स करून घेतले जे मी फ्राय केलेले होते ते. आणि इकडे बघू शकता तुम्ही ही आपली साबुदाण्याची खिचडी कशी मोकळी सुटसुटीत वाटते. तुम्ही बघू शकता ही आपली खिचडी कुठंच चिटकलेली नाही आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि जी पण वाफ तयार होईल मंद आचेवर, जी पण वाफ भेटेल याला, त्या वाफेमध्ये खूप छान असा हा साबुदाणा फुलला जाईल मस्तपैकी. 1 मिनटं 2 मिनटं मंद आचेवर याला वाफ द्यायचीच आहे, लगेच काढायचं नाही आहे. हे बघू शकता 1 मिनटानंतर तुम्ही इकडे बघू शकता साबुदाणा हा आपण पहिल्यापेक्षाही जरा चांगला फुलला गेला आहे वाफेमुळं. वाफेवर ठेवायचं खूप आवश्यकता आहे याला. हे बघा छान असा मोकळा सुटसुटीत ही आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे खाण्यासाठी. पुन्हा एकदा मी याला आता झाकण ठेवणार आहे, कारण मिक्स करून घेतले तर आता खालची साईड वर झाली आणि वरची साईड खाली झाली असल्यामुळं पुन्हा एकदा आपण याला वाफ द्यायची. हे बघू शकता. आता परत याला मिक्स करून घेते. हे असं 1-2 मिनटं मिक्स केलं की छान असा हा साबुदाणा फुलला जातो, नरम सॉफ्ट लागतो आणि मोकळा सुटसुटीत सुद्धा लागतो. मग साबुदाणा खिचडी ही खाण्यासाठी खूप खमंग टेस्टी तयार होती. अशा प्रोसेसने तुम्ही नक्की करा, अजिबात खिचडी ही साबुदाण्याची चिटकणार नाही, अशी चिकटपणा तुम्हाला जाणवणार नाही खाता वेळेस. आता हा गॅसवर ठेवलेला आहे साबुदाण्याची खिचडी, म्हणून तुम्हाला हा थोडा थोडा वाटत असेल चिकट, पण अगदीच असं नाही आहे. हा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. थंड करायचं आणि मग याला तुम्ही खाऊन बघा आणि याचा टेक्स्चर तुम्ही बघू शकता. मग नंतर आता हे बंद केला गॅस. आता थंड झालेला आहे आपली साबुदाण्याची खिचडी. तिकडे बघू शकता जो तुम्हाला चिकटपणा मला असं वाटतं जाणवला असेल तो नाहीसा झालेला आहे. इकडे बघू शकता मोकळी सुटसुटीत अशी ही खमंग साबुदाण्याची खिचडी आज मी तयार केली आहे खाण्यासाठी. स्पेशली महाशिवरात्रीच्या व्रतासाठी ही साबुदाण्याची खिचडी बनवली आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा किती छान अशी ही सुटसुटीत ही मोकळी साबुदाण्याची खमंग टेस्टी अशी ही खिचडी तयार झाली आहे. कढाईमध्ये तुम्ही बघू शकता कुठेही चिटकलेला नाही आहे साबुदाणा आपला. तर हे अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा.
गरमागरम चहासोबत ह्याला सर्व करा. तर बघू शकता मस्त झालेली आहे ही साबुदाण्याची खिचडी आपली आजच्या उपवासासाठी केलेली आहे. कधीही कोणताही व्रत तुमचा असेल किंवा असंही कधी साबुदाणा खाऊ वाटला असेल तुम्हाला खिचडी, ते अशा प्रकारे नक्की ट्राय करा. बघू शकता मस्त झालेले आहे. आणि आता तोंडाला पाणी सुटलेलं आहे. सकाळपासून आता चहा घेतला, त्यासोबत आता मी साबुदाणा खिचडी खाणार आहे. तुम्ही पण नक्की अशी बनवून खा आजच्या दिवशी, खमंग टेस्टी. आपण याच्यामध्ये छान तुपाचा फ्लेवर टाकला आहे, म्हणजे एकंदरीत खूप स्वादिष्ट आणि चवदार अशी ही खिचडी मोकळी सुटसुटीत तयार झाली आहे खाण्यासाठी. तर तुम्ही पण या सगळे खायला आणि आजच्या ह्या दिवशी नक्की ट्राय करा. फराळामध्ये हा साबुदाण्याची खिचडी भरपूर अशी करून ठेवायची, म्हणजे कसं दिवसभर जे कधी पण तुम्हाला खाऊ वाटलं की तुम्ही हे गरम करून खाऊ शकता. इकडे बघू शकता मस्त हा बटाटा आपला नरम सॉफ्ट शिजून झालेला आहे छान असा. हे बघा मस्त झालेला आहे शिजून, जास्त काही असं गाळ झालेलं नाही आहे. तर हे असं नक्की एकदा ट्राय करा. एकदा नाही, आजच ट्राय करा. आज शिवरात्री आहे. आणि सांगा कसं वाटला. मोकळी सुटसुटी जर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल तर नक्की आजचा व्हिडिओ बघा आणि ट्राय करा. तर चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.